नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे टेक्निकली एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। आजचा जो व्हिडिओ अगदी कडक झाला तुम्हाला मी थोडा वेळात दाखवतोच। तर व्हिडिओ चालू होण्याची माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण की मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ ट्रेस कसे बनवाल। म्हणून व्हिडिओ जराही नमिष करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करता मी अशी अपेक्षा करतो। आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि अनदर टेक्नॉलॉजीचे नवीन व्हिडिओ येत असतात। आता चला मी तुम्हाला एकदा आपला डेमो व्हिडिओ दाखवतो आणि येतो डायरेक्ट काइनमास्टर ॲपमध्ये आणि कमेंटसुद्धा नक्की करा। वर्षाचा मान देवणार लेखून वला सोन्याचा नारळ वाहून शिकला सोन्याचा नारळ वाहून शिकला देवाचं घर। तर काइनमास्टरमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं आहे की तुम्हाला इथे सेंटरला 9:16 हवाला रेशो दिसत असेल, याला इथे सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला इथे मीडियावरती क्लिक करायचं आहे। मीडियावर क्लिक झाल्याच्यानंतर बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथं काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे। जे आपण काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घेतलेलं आहे याची ड्युरेशन आपण 10 सेकंडपर्यंत करायची आहे, कारण की आपल्याला गाण्याच्या बीटनुसार करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला एकदम चालू करायचं आहे आणि ऑडिओवरती क्लिक करून ज्या का फोल्डरमध्ये तुमच्याला गाणे असेल त्या गाण्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे। तर गाणं मी इथं शोधून घेतो। तर गाणं मी ॲड करून घेतलेलं आहे। आता काय करायचं आहे, गाणं प्ले करायचं आहे आणि जिथं जिथं आपल्याला बीट वाटेल तिथं मार्क नाही द्यायचा आहे। जिथं बीट वाटेल तिथं आपल्याला व्हिडिओ थांबवायचा आहे। तर मी कसा थांबवतो बघा, समजा गाणं सायलेंटमध्ये चालू आहे, एकदा धडकून बीट वाजली तर तिथं आपल्याला व्हिडिओ थांबवायचा आहे। आता चालू करतो। इथून बीट चालू होते, ठीक आहे। मग जे आपलं काळा बॅकग्राऊंड आहे त्याला क्लिक करायचं आहे आणि तुमच्या उजव्या साईडने कैचीचं ऑप्शन दिसते, कैचीवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं 2 नंबरला ट्रिम टू राईट ऑफ प्लेटचं एक ऑप्शन दिसते, तिथं क्लिक करून राईट करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला एकदम चालू राहायचं आहे। लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे इमोजी जी PNG याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा। हे चांगल्या प्रकारे असं लहान करायचं आहे आणि याची ड्युरेशन आधी काळ्या बॅकग्राऊंडच्या लेवलला करायची आहे। आणि तुम्हाला इथे हे जे चाबीचं ऑप्शन दिसते चाबीवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या इकडं उजव्या साईडला 0वर प्लस दिसते हे वाला, ठीक आहे, त्याला क्लिक करायचं आहे आणि याला चांगल्या प्रकारे असं मोठं करायचं आहे। मोठं झाल्याच्यानंतर बॅक यायचं आहे। बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला उजव्या साईडला ओव्हरऑल ॲनिमेशन नाव दिसते, ओव्हरऑल ॲनिमेशनला क्लिक करायचं आहे। तुम्हाला याला इथं ड्रिफ्टिंगवर ठेवायचं आहे। ड्रिफ्टिंगवर ठेवल्याच्यानंतर राईट करायचं आहे। मग आपलं जे काळ्या बॅकग्राऊंड आहे त्याच्या एंडिंग पॉईंटला यायचं आहे आणि तुम्हाला एक सेटिंगचं ऑप्शन दिसते, सेटिंगवरती क्लिक करायचं आहे आणि एकदम खाली एडिटिंग नाव दिसते तिथं क्लिक करायचं आहे। तिथं तुम्हाला डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिप इथं तुम्हाला 1.5वर घ्यायचं आहे आणि एकदम खाली तुम्हाला डिफॉल्ट पॅन्ट झूम मोड फॉर फोटो क्लिप इथे फेस स्क्रीनवर क्लिक करून राईट करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला इथं मीडियावरती क्लिक करायचं आहे। मीडियावर क्लिक झाल्यानंतर डाउनलोडवर जाऊन जे काही तुमच्यावाल्या इमेज असतील ते सर्व इमेज इथे ॲड करून घ्यायचे आहेत, ठीक आहे। चांगले असतील तर चांगले इमेज ॲड करून घ्या, ठीक आहे। एवढ्या बस झाल्या। आता काय करायचं आहे लक्ष द्या, हे बघा मी इथून एकदा गाणं प्ले करून बघतो। गाणं प्ले झाल्यानंतर तिथं बीटवर तिथं मार्क द्यायचा आहे। तर आता गाणं मी प्ले करतो आणि बीट देतो। ठीक आहे, असे काय मार्क झालेला पहिला आपला मार्क कुठाशा इथेच आहे, ठीक आहे। आधी काय करायचं आहे, जे आपण काळ्या बॅकग्राऊंड दिलं त्याला क्लिक करायचं आहे आणि जे आपल्या मार्काच्या मार्कपर्यंत त्याला न्यायचं आहे, ठीक आहे। नेल्याच्या नंतर खाली जे आपण PNG घेतो, ठीक आहे, ते इमोजी PNG त्याला सुद्धा क्लिक करायचं आहे आणि याला सुद्धा आपल्या काळ्या बॅकग्राऊंडच्या लेवलपर्यंत न्यायचं आहे। नेल्याच्या नंतर तुम्हाला एक प्लसचं ऑप्शन दिसत असेल, ठीक आहे, त्या प्लसच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे। तुम्ही जसं काय त्या प्लसच्या ऑप्शनला क्लिक कराल तुम्हाला ट्रान्झॅक्शन इफेक्टचं एक पेज उघडून येते। तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन इफेक्ट डाउनलोड करावं लागेल, त्याचं नाव आहे त्याच कोणतरी होता हे विनर स्प्लॅश, हे वाला जर तुमच्या ह्याच्यात नसेल तर एकदम खाली जाऊन गेट मोडच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुमचं मोबाईलचं नेट ऑन करून डाउनलोड करा। इथे तुम्हाला 1 नंबर द्यायचा आहे। 1 नंबर दिल्याच्यानंतर तुम्हाला इथं टायमिंग विचारते, त्याला 0.5च्या थोडंसं अलीकडे करायचं आहे। 0.5च्या थोडंसं अलीकडे झाल्याच्यानंतर आता इथं नाही का काळ्या बॅकग्राऊंडची ड्युरेशन बदललेली आहे, हे बघा अलीकडे आलेली आहे। मग काय करायचं, काळ्या बॅकग्राऊंडला क्लिक करायचं आहे। काळ्या बॅकग्राऊंडला क्लिक झाल्याच्यानंतर ते बरोबर मार्च्या खाली आपलं ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे असं ॲड करायचं आहे।
हे PNG बघा थोडीशी मदत येत आहे, म्हणून त्या PNGचा पुढचा पार्ट आहे थोडंसं इथं टेम्परेट ऑफ प्लेट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपला दुसरा मार्क कुठंशी आहे तिकडं आहे म्हणजे ठीक आहे. इमेजला क्लिक करायचं आहे, दुसऱ्या मार्कचे थोडंसं असं पुढे न्यायचं आहे. नेल्याच्यानंतर खालच्या प्लसला क्लिक करायचं आहे. डबल आपल्या विनर स्प्लॅश नावाच्या इफेक्टमध्ये जायचं आहे. विनर स्प्लॅश इथं तुम्हाला 2 नंबर द्यायचा आहे. 2 नंबर दिल्यानंतर याचीसुद्धा जी टायमिंग आहे इथं टायमिंग तुम्हाला विचारलेली नाही, विचारली तर 0.5च्या थोडंसं अलीकडे करा ठीक आहे. आणि बरोबर मार्चच्या खाली ट्रान्झॅक्शन आलं की नाही आलेलं आहे ठीक आहे. मग पुन्हा आपलं हे जे तिसरा प्लस आहे त्यालासुद्धा क्लिक करायचं आहे. याला क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्याच्यानंतर डबल आपल्याला ट्रान्झॅक्शन पेज येईल. डबल आपल्या विनर स्प्लॅश नावाचा ट्रान्झॅक्शनमध्ये जायचं आहे. इथं तुम्हाला 3 नंबर द्यायचा आहे आणि याचीसुद्धा टायमिंग आलेला आहे 0.5च्या थोडंसं अलीकडे घ्यायचं आहे. बरोबर मार्चच्या खाली ट्रान्झॅक्शन आलेलं नाही, मग याला बरोबर मार्चच्या खाली ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे असं ॲड करायचं आहे. मग या फोटोला क्लिक करायचं आहे. यालासुद्धा थोडंसं असं पुढे घ्यायचं आहे. मार्चच्या खालच्या प्लसला क्लिक करायचं आहे. खालच्या प्लसला क्लिक झाल्यानंतर डबल एकदा विनर स्प्लॅशमध्ये जायचं आहे. इथं आता तुम्हाला नंबर 4 द्यायचा आहे आणि याचीसुद्धा टायमिंग आहे 0.5च्या थोडंसं अलीकडे करायचं आहे. बरोबर मार्चच्या खाली ट्रान्झॅक्शन आलेलं नाही, म्हणून फोटोला क्लिक करून मार्चच्या खाली बरोबर ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे असं ॲड करायचं आहे. पुन्हा जी साईडचा फोटो आहे त्याला क्लिक करायचा आहे आणि मार्चच्या खाली बरोबर त्याला न्यायचं आहे. नेल्याच्यानंतर खालच्या प्लसला क्लिक करायचं आहे. प्लसला क्लिक झाल्याच्यानंतर डबल आपल्या विनर स्प्लॅशमध्ये जायचं आहे. विनर स्मॅश इथं तुम्हाला 1 नंबर द्यायचा आहे आणि याचीसुद्धा टायमिंग आहे 0.5च्या थोडंसं अलीकडे करायचं आहे. आणि याची जे ड्युरेशन आहे बरोबर मार्चच्या खाली ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे तशा पद्धतीने इथं सेट करायची आहे. पुन्हा साईडच्या फोटोला क्लिक करायचं आहे. पुन्हा याला असं पुढे घ्यायचं आहे आणि प्लसला क्लिक करून डबल एकदा विनर स्प्लॅशमध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला आता 2 नंबर द्यायचा आहे. 2 नंबर दिल्यानंतर सुद्धा टायमिंग आला 0.5च्या थोडंसं अलीकडे घ्यायचं आहे. अलीकडे घेतल्याच्यानंतर मार्चच्या खाली बरोबर ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे अशा पद्धतीने ॲड करायचं आहे ठीक आहे. अशा पद्धतीने झाल्याच्यानंतर पुन्हा जे साईडचा नवीन फोटो आहे त्याला क्लिक करायचा आहे. याला मार्चच्या असं पुढे घ्यायचं आहे. मार्चच्या पुढे घेतल्याच्यानंतर प्लसला क्लिक करायचं आहे. प्लसला क्लिक झाल्याच्यानंतर आपल्याला जे विनर स्प्लॅश नावाचा इफेक्ट आहे त्याच्यात जायचं आहे. इथे तुम्हाला 3 नंबर द्यायचा आहे आणि याचीसुद्धा टायमिंग आहे 0.5चं थोडंसं अलीकडे करायचं आहे. मार्चच्या खाली बरोबर ट्रान्झॅक्शन आलेलं आहे. ओके. साईडचा फोटो आहे त्याला क्लिक करायचा आहे. बरोबर पुढे घ्यायचं आहे. खालच्या प्लसला क्लिक करायचं आहे. प्लसला क्लिक झाल्यानंतर विनर स्प्लॅशमध्ये जायचं आहे. इथे तुम्हाला आता किती नंबर द्यायचा आहे? नंबर 4 द्यायचा आहे आणि याचीसुद्धा टायमिंग आहे 0.5च्या थोडंसं अलीकडे करायचं आहे. मार्चच्या खाली बरोबर ट्रान्झॅक्शन आलं पाहिजे अशा पद्धतीने इथं सेट करायचं आहे ठीक आहे. झाल्याच्या नंतर आता आपले फोटो कुठून चालू होते? इथून आपले फोटो चालू होते. ओके. थोडंसं अलीकडून इथून फोटो चालू होते. तुम्हाला इथं आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे एक PNG आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. PNG हे वाले ठीक आहे. डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करायचं. चांगल्या प्रकारे असं मोठं करायचं आहे. तुमच्या उजव्या साईडनं खाली स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंगवरती क्लिक करून स्क्रीनमध्ये करायचं आहे आणि याचीसुद्धा जी ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. शेवटपर्यंत झाल्याच्यानंतर तुम्हाला आता एकदम चालू करायचं आहे, म्हणजे आपलं काळ्या बॅकग्राऊंड आहे त्याच्यासुद्धा समोर आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे. मीडियावर क्लिक करायचं आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे एक इफेक्ट आहे याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करायचं. चांगल्या प्रकारे असं पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे आणि तुमच्या उजव्या साईडनं एकदम खाली स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंग नाव दिसते. एकदा इथं ब्लेंडिंगवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला 4 नंबरला स्क्रीन नाव दिसते. स्क्रीनवरती क्लिक करून राईट करायचं आहे. तर असं काय झालेला व्हिडिओ तुम्ही डेमोमध्ये बघला तसा व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करता मी अशी अपेक्षा करतो. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि अनदर टेक्नॉलॉजीचे मराठीचे व्हिडिओ येत असतात. तर चला आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.